चांद तारों से नजरे चेहरा तेरा हाथ जोड़ोनी विनोनी दुर्वा प्रिया हाथ जोड़ोनी विनोनी दुर्वा प्रिया शुभ्र संपूर्ण सिद्धिस्या शुभकार्या विकास करते मला लहानपणापासून मित्र पण एक दोन वर्ष झाली मला माझा दुर्वाप्रिय दैवत मिळालं आणि त्या दिवशी माझ्या व्हॉट्सअप डीपीला तो फोटो आहे तो अजूनपर्यंत तोच आहे आणि आजही तोच आहे कारण ज्या दिवशी मी चरणाशी लागलो तेव्हा मला कळलं की काय दैवत आहे. देवामध्ये काही मतभेद करायचे नसतात पण प्रत्येकाचा दैवत असतो. घरात आपल्या गणपती वापरत येतो पण लोक लाभाच्या रंगात जातातच श्रद्धेचा भाग आहे. आणि माझी इच्छा होती हे दिल्या माझी इच्छा होती की माझ्या कोकणातल्या सगळ्या लोकांनी दुर्वाप्रियाचं दर्शन घ्यावं आणि ती सुरुवात झाली आहे. दरवर्षी असा रत्नागिरी रायगड सिंधुदुर्गमधला एकही असा माणूस नसेल की ज्याला दुर्वाप्रियाचं दर्शन घेतलं नसेल. किती शब्द आपला आणि म्हणून बाप्पा चरणी माझ्या दुर्वाप्रियाच्या चरणी गण गातो. हात जोडोनी विनोनी दुर्वा प्रिया सुफळ संपूर्ण सिद्धिस्या शुभकार्या सुखी सांभाळ तू सर्वांना माझ्या मोरया हात जोडोनी विनोनी दुर्वा Thank you.